चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. करंदी म्हणजे सगळ्यात छोटी कोलंबी, त्याच्यानंतर जवळा येतो. तर करंदीची मी तुम्हाला सुकं पण दाखवलेलं आहे. आपण करंदीची भाजी बनवतो, करंदीचं कालवण करतो, गोडं कालवण करतात आमच्याकडे, आणि करंदीची भजी पण करतो आपण. पण आज मी तुम्हाला दाखवते करंदीचे पोळे. इकडे मी 2 वाटे करंदीचे घेतलेत, ते स्वच्छपैकी सोलून घेतलेले आहेत आणि धुवून घेतलेले आहेत. आपण ते घेऊया. आपण यात घालतोय 4 टेबलस्पून चण्याचं पीठ, त्यानंतर कांदा एक बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, 1 टीस्पून मिक्स मसाला, तुमचा साठवणीतला मसाला, आणि तो नसेल तर तुम्ही रेड चिली पावडर पण टाकू शकता, हळदी पावडर अर्धा चमचा आणि मीठ चवीप्रमाणे. आता हे अगोदर सगळं मिक्स करायचंय आणि मग आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आधी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यात पाणी ऍड करूया. आधी थोडंसंच पाणी घालायचंय, कारण जास्त पातळ नाही आपल्याला करायचंय. आपल्याला ह्याचे छोटे छोटे पोळे काढायचे. छानपैकी मिक्स झालेला आहे आणि कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, अगदी पातळ पण नको आणि आपल्याला अगदी घट्ट पण नको आहे. आणि करंदी छान अशी व्यवस्थित पाहिजे त्याच्यामध्ये, नाही तर मग तुम्हाला तो चण्याचा पिठाचाच पोळा लागेल. आता आपण गॅस सुरू करूया आणि तुम्हाला तिखट जसं पाहिजे तुम्ही घालू शकतात, वाढवू शकतात तिखट. आपण तेल घालूया ह्याच्यामध्ये आणि हे तेल असं पसरून घेऊया थोडंसं, आणि थोडंसं तेल गरम होऊन द्यायचं. आता आपण ह्याच्यात असा छोटे छोटे पोळे बनवायचे, जास्त मोठे पण नाही बनवायचे आणि अगदी पातळ पण नाही करायचे, थोडेसे जाडच ठेवायचे. ह्याच्यावर झाकण द्यायचं आणि दोन्ही साईडने छान होऊन द्यायचे, त्यासाठी वाट बघायची. बघूया एका साईडने झालंय का. येस, एका साईडने झालेलं आहे. आपण हे पलटी करूया आणि दुसऱ्या साईडने पण छान असं करून घ्यायचंय. दोन्ही साईडने करून घ्यायचे. थोडंसं तेल सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून थोडासा असा फ्राय पॅन आपण फिरवून घ्यायचा. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि वाट बघायची, कारण चण्याचं पीठ आहे त्यामुळे ते शिजलं गेलं पाहिजे. बघूया झालंय का. छानपैकी झालेलं आहे, दोन्ही साईडनी झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकी सगळे करून घेऊया. बघूया झालंय का. आणि मी बाकीचे पण करून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया, हे काढून घेऊया. गरमागरम करंदीचे पोळे तयार आहेत. वरण भाताबरोबर तर छानच लागतात, पण मुलांना जर तुम्ही असं दिलं खायला तरी चालेल. आणि कसं आहे ना की जेव्हा पाऊस सुरुवात होतो ना, तेव्हा आपला जो मेन मोठा बाजार असतो म्हणजे फिश मार्केटमध्ये यायला बंद होतं, आणि तेव्हा ही करंदी असते. आणि ह्या करंदीचे मग वेगवेगळे प्रकार करून आम्ही खातो. त्यामुळे तुम्ही ही करायचं आहे, कमेंट्समध्ये मला कळवायचं आहे, आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.